कुठल्या वेशी कुठल्या रूपात, कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात, देवा तुला शोधू कुठ, अरे शोधू कुठ, देवा तुला शोधू कुठ, अरे शोधू कुठ, देवा तुला शोधू कुठ, कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात. सुरेश 16 विराजू 18. ए भाई वधाई येत किधर रे काय म्हण आता काम करतो तो निळो डबो आला तू घेऊनच ये बेगीन. का ये बेगीन ये. अरे किधर सांगते तुका काय बस मरे बस. काय म्हण मारूचं नाही मा बघा ना ना काय मस्त रंगले रे फक्त ना मग धोतार निळा करूक जमात तुका आता चार दिवस रोवले मरे चतुर्थी निळा बरा दिसताला रे बघ मस्त करूया करतलंय मा हय. नक्की केव्हा येऊ फाले फाल्या निळा मा हय निळा हा आणि काय आणि काय आणि टॉप क्लास रे हा हा तू फाल्या निळो कर मी येतो फाल्या बरं बरं या टायमार मा हय बरे ये विराज ये तुझंच रंग येतो अरे वा झालं बघ मग बाकी काय झाली मग तयारी सगळी चतुर्थीची होय झाली रे मग तुका तांबडो सांगू नसलेलो मी तांबडो निळो सांगलं नाही रे आता तांबडो खुयचो तुका तांबडो सांगलेलो चतुर्थीक मी. रोवले लाल 4 लाल. दिवस ते निळो सांगलं मी निळो रंगयलो ना का बयात कर तुका दादा तुका जमाचं नाही आला असं मी तांबडो सांगलेलो मग तांबडो होतो रे हा का तुका नाही जमाचं नाही काय काय मग तांबडो आहे रे आता निळो केलो मरे शी, तुका जमाचं नाही आला असं ते माणसं आहे का रे आता निळो करून सांगलं निळो केलो मग आता परत तांबडो होय रे तू फाळ्या करून दवर मी येतो दर दे मा दवर रे मी येते चल बघूया हा. करतो तर दर काय करतल करू चल ये झालं होतं बघ लाल धोतर मा ए ऐकशीत का थैत राव हा तो पहिलो गुलाबी होतो ना तोच कर काय तोच करा काय तीनदा मरे धोतर बदलला ए तो दा गुलाबी मला एक तू का बाकेतून गुलाबी होय बाबा. एकदा तांबडो सांगतोय एकदा गुलाबी सांगतोय काय राजू भाई झाला काम हो झाला गणपती भाऊ येईल बघ मरे नाव घाल नाव घालूचा आपणा कसं एकदम मोठं गणपती असं व्यवस्थित आमच्या शाळेत मरे व्यवस्थित गणपती हा होय रे पण एक जाण उचलू का होय आपण तुला माहिती कसो हा. आहोत पैसा काय विषय ना असं ते बघ तुम्ही असं चल ये हो, चल. दाखव हे बघ मोठं मा हे बघ बघ हे बघ. अरे तू कळलं नाही रे राजू आपला मोठो होय रे गणपती मोठो हा मोठो मग हे दहा एक जण कसे तरी किती फुटाचं मोठो मोठो बघ हे बघ ते बघ ते चढ्या हे दाखव तू. सांग काय तर हे बघ मोठो मा 8 माणूस उकलतले समजला मा व्यवस्थित हा एकच नंबर रे काय बघ मरे एक नंबर. रेकणी बघ मरे शे, भारी धोतर बघ मरे मुकुट मला मग जाम लावा मग त्याच्यासारखं मुकुटच नाही बघून आणि खुईच्या शाळेत गावाचे ना हो गावाचे ना तर झाला पण
आपणा कसो गणपती आणखी मोठो मोठो मोठ्यात मोठे असत आमचे शाळे काय बियाच्या घरात नाही दाखवतो ये हो बघ, ह्यो मोठ्यात मोठो ह्यो गणपती अरे बरो आमरो मोठो मला आवडला व्यवस्थित जा. काय मस्त रंगले रे एक नंबर हा मग मरे व्यवस्थित नजर बी बघ मरे तुझ्याकडे बघता कसं दिसता एक नंबर ये रंगला मग हे डायरेक्ट मग उचल हा, 10 जण होयच. घरात बी जातलो मग आमच्या मस्त हा, आयची कितके म्हटलं 15,000 15 आहे रे भारीच मरे मला गणपती हो. नाव घालू नाव बरे हा. ह्याच्यावर घाल ह्याच्या आणि तो तो पुढल्या वर्षा पुढल्या वर्षाचा आता बघू होतो ना हा तुका काय दिसला हा, हा. ह्याच्यावर घालला मनीष. मनीष आमचो मनीष सांग हा, मनीष. बरं ये तुझं काय मोठे मोठे सांगतात मोठो होयो म्हणा आणि शेवटी बारक्याच्यार घालतात असे कसं सांगाय रे बाबा हे कसं मुकुट मरे होय ना ह्याची मोठं कसं काय तो धारत नाही थय बाई थय गुरुडा रे ह्याच्या गरुड आहे तात म्हणा होते तुका तू बघलं आहे का हो गुरुडा रे होय दाखव गरुड एक नंबर ना अरे पण नागोबा धरल्यान मरे नागपंचमी झाली मरे होय ना काय करूया नको हुंदरा मोठो डावटिक बघ Look at it bro मस्त रे मस्त रे एक नंबर असो. असं झुंगीर होया येतो मोठो मग तो गणपती बघता इथे ह्या करू शोभता. शोभता आणखी मोठा असलो चालतलो होता हा चलतो बाकी मस्त अरे नजार बिजार मरे अजून तर तू सांगलेलं आहे ना बाहुबली अरे लिंग आपणाक मेन होया आणि हा ना फेटो फेटो आणि गिटार हातीत मॉडर्न यु नो वय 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 काय करतलो ते काय राजू सांगाय ना सांग्या तुझ्याकडे फोटो हवा तो असा चल असा लिंग होया जे दाखव हो तसं नाही ना राजू भाई हा गणपती होय तसो गावाक ना रे कसं होय तुमका कसं म्हणजे हे सांग जरा हे बघ पहिली म्हणजे ना आमका मुकुट नको अशी कॅस वरती होय त्याचवरती म्हणजे फेटो बांधलो म्हणजे काहीतरी वेगळा हा आणि मरे लिंग हा हे बघ पडा नाही रे ऐक रे हा सांग लिंग असा व्हाय असा बाहुबली कसा व्हाय सांग हा बाहुबली कळला मग तुका असं आहे बघ समजलं. आणि ना हे ह्याच्यावर बिचार बसलेत ना हे काय म्हणतात हे का ह्या रे पलंग मजा आहे ना अशी गाडी बिडी असली ना 2 व्हीलर FG गाडी गाडीवर होय तसं ना तो कळला कायदा कसं काहीतरी वेगळा वाटा म्हणजे असं खयत नाही फक्त फक्त आमगे आम्ही तुला जमता लागा करू तुला अजून कळत नाही फोटो दाखवा तो फोटो तुका काढलेलो ना त्याने गाडीवर होतो तो हो बघ असं होय. कळलं तुला असं सेम टू सेम तुका आम्ही फोटो सेंड करतो परफेक्ट पैसे असं तुका होय तितकी कोणाकडे ना असो कळला मा 10,000 ह्या कर रे आपण असो करूया तो फोटो पाठव हा एका पाट्यानं. एका पाठव आमनं कसं होय, बघा जमा काय हा करूया गाडीवर बसलेलो बाहुबली हे पाठवलंय गिटार वाजयता पूजन करतात का नाटकाक जाता हा असं नाही तर सिद्धिविनायक चित्रशाळा झरेबांब काजूवडे ते आज आम्ही शूटिंग घेतलेलं आहे सगळे व्यवस्थित आणि मूर्त्या सगळ्या रंगलेल्या आहेत तुम्हाला जर नक्कीच इकडे गावाकडे आल्यावर भेट द्या झरेबांब काजूवडी कृष्णा यांचं हे चित्रशाळा आहे आणि हा गणपती बघताना मोठा छोटा कलर बिलर बघू नका बारीक असाने मोठो गणपती मूर्ती असतात मूर्ती सारखे वागा मस्करी गेली गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. चला सर्व बघ ए अरे परत Action. सगळा परत सगळा ना चिसून हा सोमचं नाव घालतंय म्हणतं बघ आवडलं कट कर थांब पहिल्यापासून नाव मरे ह्याच्यावर घाल ह्याच्या कळला काय बरे आहात मरे लालबागचा राजा असा
दगडूशेडा अशा मूर्तीची पूजन करा. ह्या का तुम्ही नाटकात गेलेल्या सारख्या मरे